Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purem. Book your seat today. Limited seats available. गोंय मुक्तीक 64 वर्सां जाली तरी मडकयच्या गवळीवाड्यार रावपी धनगर समाजाच्या गांवांक वचपाक अजून रस्तो ना म्हूण प्रुडंटान कांय दिसां पयलीं रिपोर्ट केल्लो. तातूंत तांची वेवस्था लोकां दाखयल्ली. हे विशीं थळावो आमदार आनी मंत्री सुदिनान आपली प्रतिक्रिया दिल्या. ढवळीकर फामिलीन खंय जमीन कसोवपाक दिल्ली, मात कांय लोकांनी खंय विकल्या. ही जी 60,000 स्क्वेअर मीटर जमीन धनगर समाजाला दिली ती ढवळीकरांना दिली आणि ती जमीन ती अल्प दराने कुणाला विकली हे 1/4चा उतारा बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. आम्ही ही जमीन त्यांना विकायला दिली नव्हती. आम्ही ही जमीन त्यांना कसायला दिली होती. कसायला म्हणजे त्यांना काम धंदा करून पोट पाडण्यासाठी त्यांना ही दिली. आज जिथं 1/14च्या उतार्यावरची नावं आली ती जर तुम्ही बघितली, पत्रकारांनी बघितली, मीडियानं बघितली तर तुमचे पण डोळे उघडले. ही माणसं तिथली नाहीत आणि ढवळीची पण नाही. बघा आता हे सगळं कुणी केलं आणि कशासाठी केलं याची शहानिशा करा. आम्ही त्यांना पाणी दिलं, आम्ही त्यांना इलेक्ट्रिसिटी दिली आणि काम करणारी माणसं ही काम करतच आहेत. पण अशी काही समाजातील विघातक माणसं असतात तेच हे करतात. ते तुम्ही शोधून काढा. मला पाहिजे तर 1/14चा उतारा देवेंद्र ढवळीकर देईल, मी देईल किंवा कुणीही देऊ शकतो. सरपंच देईल, पंचायत किंवा तुम्ही काढा तो सर्वे नंबर. 60,000 स्क्वेअर मीटर आणि त्यांनी काय केलं, 60,000 स्क्वेअर मीटर विकले आणि 400 स्क्वेअर मीटर स्वतःला ती ठेवली. तर आम्ही कर्तृत्व बघून त्यांना ते दिलं होतं, कारण त्यांची लेणी, त्यांच्या ज्या इतर गोष्टी या सगळ्या तिथं चालत होत्या. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.